अ पर्सन कॅन बी हायली एज्युकेटेड, प्रोफेशनली सक्सेसफुल अँड फायनान्शियली इलिटरेट. थोडक्यात एखादा माणूस हा भरपूर शिकलेला असेल, फायनान्शियली पण तो खूप उत्तम यशस्वी असेल, पण तरी पण तो आर्थिकदृष्ट्या हा निरक्षर असू शकतो. हा कोट आहे ना, हा रिच डॅड पुअर डॅड या फेमस पुस्तकातला आहे आणि हा खरंच खूप विचार करायला लावणार आहे. कारण आपल्याला असंच वाटत असतं की आपण करिअरमध्ये जर उत्तम आहोत आणि जर पैसे उत्तम कमावतोय तर सगळं काही ओके आहे, आपली फायनान्शियल हेल्थ ही उत्तम आहे. पण असं नसतं. मुळात फायनान्शियल हेल्थ म्हणजे काय हाच प्रश्न आपल्यापैकी अनेकांना असतो. तर त्यामुळेच फायनान्शियल हेल्थ म्हणजे काय, ती आपली लाईनीवर आहे का हे कसं चेक करायचं, आणि जर ती घडी विस्कटलेली असेल तर ती पुन्हा बसवता येते का. आजचा अनेकांना भेडसावणारा जो प्रश्न असतो तो असतो की EMIच्या ट्रॅपमध्ये जर आपण अडकलो असू तर त्यातनं बाहेर पडता येतं का, किंवा कर्जाचा विळखा बसला असेल तर त्यातनं बाहेर पडता येतं का. असे अनेक प्रश्न आज आपल्या सगळ्यांना भेडसावत असतात. आणि हा सगळा स्ट्रेस जो आहे ना फायनान्शियल, हा दिसत जरी नसला तरी तो एक हॉन्टिंग इफेक्ट असल्यासारखा आपल्या सगळ्यांच्या मनावर असतो. तर याच्यावर मात करणं खरंच शक्य आहे का, आणि पैशाचं हे अवघड वाटणारं गणित सोडवणं शक्य आहे का, या सगळ्या विषयावर आज आपण अगदी सविस्तर चर्चा करणार आहे. नमस्कार. देहवनच्या आजच्या भागात मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत CA विपुल शहा. विपुल, तुझं मनापासून स्वागत आहे देहवनमध्ये. थँक्यू निरंजन. येस. विपुलची ओळख म्हणजे तो CA तर आहेच आहे, पण त्याबरोबर तो CFA आणि MBA फायनान्स पण आहे. याशिवाय बिग बग्स फायनान्स सर्व्हिसेस ही त्याची स्वतःची कंपनी आहे. तो फाउंडर डिरेक्टर आहे त्याचा. आता तुम्ही म्हणाल की देहवन आपला पॉडकास्ट हेल्थ, फिटनेस, वेलनेस, सेक्शुअल हेल्थ या सगळ्यावर असतो, तर मग हे अचानक फायनान्शियल हेल्थ आणि त्यातल्या व्यक्तीला आपण का बोलवलेलं आहे, तर त्याचं एक विशेष कारण आहे. कारण फायनान्शियल हेल्थ ही फिजिकल आणि मेंटल हेल्थ इतकीच महत्त्वाची असते का, या विषयावर आपण विपुलशी बोलणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो जरी फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये तो स्वतः कार्यरत असला तरी तो स्वतः शारीरिक तंदुरुस्तीबाबत एक कमालीचा जागरूक आहे. तो ट्रेकर आहे आणि तो हिमालयात रेग्युलर जात असतो. तर आपल्याला म्हणूनच फायनान्शियल हेल्थ म्हणजे काय आणि त्याची गुंफण ही फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थसोबत कशी असते, या तिन्ही हेल्थचा एकत्रित विचार करणं का गरजेचं आहे, तर यावर आपण बोलणार आहोत. विपुल, खूप साऱ्या गोष्टी तुझ्याकडनं जाणून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे आपण लगेच सुरुवात करूया डिस्कशनला. पहिला प्रश्न ऑब्व्हियसली तोच येतो की फायनान्शियल हेल्थ म्हणजे काय, आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य इतकंच आर्थिक आरोग्यही का महत्त्वाचं असतं. निरंजन, फायनान्शियल हेल्थ म्हणजे ॲक्च्युली एखाद्याची स्वतःचे पर्सनल फायनान्सेस काय स्टेटसला आहेत असा अर्थ होतो. आता हे असताना नुसतं स्टेटस म्हणजे काय, तर त्याचं इन्कम किती आहे, त्याची इन्कम अर्निंग कपॅसिटी पण किती आहे, पोटेन्शियल पण काय आहे, त्याचे सध्याचे खर्च किती आहे, आणि त्याची जी आर्थिक उद्दिष्ट आहेत त्याकडे त्याचा योग्यरित्या प्रवास चालू आहे की नाही, ह्याच्यावरून एखाद्याची फायनान्शियल हेल्थ आपण समजू शकतो. आणि तू जसं म्हटला, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की लोकांचा फोकस असतो शारीरिक स्वास्थ्याकडे. लोक कुठेतरी आर्ट ऑफ लिव्हिंग किंवा इतर चांगल्या गोष्टींसाठी, मेडिटेशनसाठी इगतपुरीला सुद्धा जातात, म्हणजे मानसिक स्वास्थ्याकडेही लोकांचं लक्ष असतं. पण अनेकदा मूळ जे असतं ते फायनान्शियल स्ट्रेस आहे. म्हणजे मला इथे सांगायला आवर्जून आवडेल की लोकांच्या हे लक्षात येत नाही, पण स्टडीज असं सांगतात की जवळपास 20 ते 40% डायव्होर्स जे होत आहेत आज, हे फायनान्शियल स्ट्रेसमुळे होत आहेत. बापरे. सुसाईड्ससुद्धा मोठं रिझन, म्हणजे सुसाईडचं मोठं रिझन हे आर्थिक जी काय लोकांची तंगी आहे म्हणू, किंवा त्यांचे डेट ट्रॅप्स आहेत, हीच आहे. म्हणजे जगात एका स्टडीमध्ये म्हणजे कोविडच्या आसपास हा स्टडी झाला होता 2020ला, तर जवळपास $510 बिलियन हे या गोष्टीवरती खर्च होत आहेत की सुसाईडशी रिलेटेड किंवा लोक स्वतःला जे हार्म करून घेतात त्या दृष्टीने, त्याच्यावरचा हा खर्च आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद, कारण मी आवर्जून सांगू इच्छितो, मी स्वतः खेळाडू होतो, खो खो खेळाडू, आणि माझ्या ऑफिसवर देखील सर्व खो खो खेळाडूच आहेत. त्यामुळे आम्ही जरी फायनान्शियल क्षेत्रात काम करत असलो आणि लोकांच्या आर्थिक तंदुरुस्तीकडे लक्ष देत असलो, तरी फिजिकल फिटनेसबाबत आम्ही तेवढेच जागरूक आहोत. आणि तुझा हा देहबान जो पॉडकास्ट आहे तो त्यामुळेच मला खूप भावला. आणि खरं तर ह्या विषयांची सांगड घातलीच जाते, कारण एका गोष्टीतला स्ट्रेस हा तुमच्या इतर गोष्टींवरती पण परिणाम करतो. म्हणजे केवळ फायनान्शियल स्ट्रेस म्हणजे तेवढीच गोष्ट होते असं नाही, तर फायनान्शियल स्ट्रेसमध्ये असलेला माणूस कधी ओव्हर इटिंगला
हो. प्रवृत्त होतो. त्यामुळे त्याला डायबिटीस किंवा जाडी वाढणं असे प्रकार होतात, दुष्परिणाम होतात किंवा त्याचं स्टार्वेशन पण होतं. म्हणजे तू अनेकदा बघशील की त्याची जो माणूस फायनान्शियल स्ट्रेसमध्ये त्याची फिजिकल हेल्थ पण तुला ढासळलेली दिसेल. आणि नॅचरली मानसिक हेल्थ तर सांगायलाच नको, कारण त्या बाबतीत त्याच्या रिलेशनशिप्सवरती परिणाम होतो. त्याच्या ऑफिसमधला किंवा कुठेही त्याचा वावर समाजात जो असतो तोही तसाच होतो आणि त्यातून अनेक गोष्टीचे गंभीर परिणाम घडत जातात आणि हे फक्त त्या व्यक्तीला नाही तर त्या संपूर्ण कुटुंबाला आणि समाजव्यवस्थेलाही घातक ठरू शकतं. त्यामुळे हा विषय खरंच गरजेचा आहे. हे यातून नक्की कळतंच आपल्याला. तू अनेक महत्त्वाचे मुद्दे या उत्तरात सांगितलेस आणि मला खरं सांगायचं तर हा विषय घेण्याचं एक महत्त्वाचं कारण तेच आहे. कारण आपण ठराविक अंतराने पेपरमध्ये किंवा बातम्यांमध्ये सतत बघत असतो की आर्थिक काहीतरी संकट आहे किंवा कर्जाचा विळखा आहे आणि त्याच्यामुळे कुटुंबासह आत्महत्या करण्याचे प्रकार हे खूप वाढत आहेत. तर त्याच्यामुळेच हा विषय किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला दिसतंय. आता दुसरा मुद्दा येतो की फायनान्शियल हेल्थचं महत्त्व समजा एखाद्याला आहे, पण आर्थिक शिस्त नाही आहे. कुठेतरी कळतंय की हे जागेवर आणलं पाहिजे, तर ती शिस्त खरंच लावता येते? त्याचे काही बेसिक नियम आहेत? शिस्त नक्कीच लावता येते. अगदी लहानपणापासून लावता येते, तरुण वयात लावता येते. सो प्रत्येक वयात किंवा त्या वेळेस गरजेनुसार हे करता येतं. तर आजकाल आम्ही पालकांसाठी सुद्धा या इन्व्हेस्टमेंट अवेअरनेस सेमिनारमध्ये सांगतो की तुम्ही मुलांना आर्थिक शिस्त लावा. कशी लावू शकतो? तर समजा आता सर्व कुटुंब आता सगळ्यांचं इन्कम चांगलं वाढलं तर ट्रिप्सला जातात. हो. पूर्वी 4 वर्षातून एका ट्रिपला जाणारे कुटुंब आता वर्षातून 4 वेळा जात आहेत. हो. मग ती जर का वर्षातून 4 वेळा जात असतील तर तुम्ही त्याचं आर्थिक नियोजन मुलांकडे द्या, की 4थी-5वीतला मुलगा आहे. तो आज त्याचे जमा खर्च सहजरित्या लिहून काढू शकतो. त्याला बेरीज वजाबाकी येते. आपल्याला सोपं काम करायचं, की आपल्या ट्रिपला जाताना ₹20,000 न्यायचे आहेत आणि हा खर्च आहे आणि इथून पुढे जो आपण खर्च करू ट्रिपमध्ये त्याची सगळी जबाबदारी तुझी. आणि त्याच्यात पैसा कमी पडला, मग शिस्त कशी लावणार? तर तो तिथे गेल्यानंतर म्हणतो, की बाबा मला पिझ्झा खायचा आहे. आता पैसे किती शिल्लक राहिलेत हे त्याला माहिती असेल तर त्याला सांगायचं, हो पिझ्झा खाऊ, पण मग तुला त्या अम्युजमेंट पार्कला तिथे जाता येणार नाही किंवा झूला जाता येणार नाही. हे जर का त्याच्या लक्षात आलं तर तो तेव्हापासून बजेटिंग शिकेल. इतकं हे सोपं आहे आणि त्यांना हे स्वावलंबन त्याच्यातून त्यांनाही त्यांचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. त्यांना त्या इनिशिएटिव्ह घेतल्याचा एक आनंद राहणार आहे. छोट्या ट्रिपपासून आपण हे सुरू करू शकतो. एखाद्या त्यांच्या अनेकदा असं होतं त्यांना आजकाल पॉकेट मनी दिला जातो. आपल्या वेळेस हा पॉकेट मनी नव्हता. हो. पण आजकाल मुलांना तो पॉकेट मनी दिला जातो. त्यातून त्यांना ती गुंतवणूक करायची सवय लावायची, की ₹500 पॉकेट मनी तुला दिला आहे, तर ₹50 तू बाजूला काढूनच ठेव. मग ते गुंतवणूक करणं हा वेगळा विषय, पण त्याला आधी सेव्ह तर करायला शिकवा. मग त्याच्यासाठीचे ते महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते त्यांना सांगितले जातात. आमच्या शाळेत असताना मला आठवतं, की कंपल्सरी महिना ₹20 रिकरिंग होतं. शेजारच्याच बँकेत सुरू करायचं आहे. बरं. हे कंपल्सरी होतं. आता ते पैसे आम्ही कमवत नव्हतो, पण आई-वडिलांनी दिलेले तिथे नक्की गुंतवणूक केली जायची. बरं, ह्याच्यात आपले आता हे झालं माझं लहानपणीचं शिस्त लावण्याचे प्रकार. मग त्यांना योग्य वयात चांगले तुम्ही पुस्तकं वाचायला देऊ शकता. एखाद्या संस्थेमध्ये त्यांना इंटर्नशिप करायला देऊ शकता, की 10वी-11वीत सुद्धा मुलं जाऊन काही ना काहीतरी कामाचा भार उचलू शकतात आणि दे कॅन स्टार्ट ॲज अर्ली ॲज 13-14 ऑल्सो. म्हणजे जगातला यंगेस्ट CEO मला सांगायला आवडेल, मी कॉलेजमध्ये असताना त्यांचं लेक्चर झालं होतं. तर ते 14व्या वर्षी त्यांनी कंपनी स्थापन केली होती वयाच्या. सो ही जर का एक व्यक्ती हे करू शकतो तर सर्वच जण हे करू शकतात. हा एक विश्वास मुलांमध्ये आपण दिला पाहिजे. मग तरुणपणी काय? तरुणपणी तुमच्या एज्युकेशनवरती जो खर्च होतो तो पालकांनी सांगितला पाहिजे किंवा तुम्ही हायर एज्युकेशनसाठी जात असाल अब्रॉडला तर ते त्यांना भले एज्युकेशनल लोन काढून करू देत. त्याचं रिझन काय? त्यांना ती स्वयंशिस्त लागेल. आई-वडिलांकडे आज तो कॉर्पस असू शकतो, पण अनेकदा पूर्ण म्हणजे जमापुंजी त्यांची आज त्या उच्च शिक्षणावर खर्च होते आणि आज परदेशात सुद्धा जॉबची काही गॅरंटी नाही. यायचा जमाना आला आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कळू देत. जर का पालक फक्त पैसा पुरवत राहिले तर ते आर्थिक शिस्त लहानपणापासून किंवा तरुणपणीसुद्धा मुलांना लागणार नाही. मग अर्निंग सुरू केल्यानंतर काय? तर अर्निंग सुरू केल्यानंतरची शिस्त म्हणजे बघशील तर तेव्हा अनेकदा पहिला जॉब लागला नाही तर iPhone घ्या, EMIवरती कार घ्या. सो ह्या पिढीचा जो नॉर्मल हा ट्रेंड चालला आहे त्याबद्दल त्यांना जागरूक करणं. करू देत, मी नाही म्हणत नाही. पण आता मला 2 चॉईसेस दिले, की अर्निंग सुरू झालं आणि मला युरोपची ट्रिप करायचा चान्स मिळाला, जो मी माझ्या 20-25शीत करू शकतो आणि मी तिथे स्कीइंग करू शकतो. नॉर्मली आज तू बघशील तर केसरी विणावळच्या सगळ्या ॲड्समध्ये सीनियर सिटिझन्स दिसतात. कारण बाहेर कोण जातं तर सीनियर सिटिझन्स जातात. आता हे सीनियर सिटिझन्स टार्गेट केलं जात असलं तरी तुम्ही जर का वयाच्या 25व्या वर्षी हा एक्सपिरियन्स घेतलात तर तो कर्ज काढून घ्या ना. पण तुम्ही तो
कारसारख्या डेप्रिशिएटिंग ॲसेटवरती हम्म. खर्च केला तर तो योग्य नाही राहणार. तर हे सुद्धा शिक्षण दिलं जाणं गरजेचं आहे. तू जर का वयाच्या म्हणजे 40-45व्या वर्षी बघशील तर तिथे अजून महत्त्वाचं होतं, कारण तिथे फॅमिलीकडनं पुलिंग सुरू होतं, हं. की फॅमिलीच्या गरजा आहेत, त्यांच्या काहीतरी हाऊसमौज आहेत, तर तिथे तुम्हाला त्या गोष्टींवरती शिस्त लावायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी करता करता रिटायरमेंटचं एज जवळ येतं, तर तेव्हा परत वेगळ्या प्रकारची शिस्त पाहिजे. सो आर्थिक शिस्त कुठल्या वयापासून, तर लहानपणापासून, आणि प्रत्येक वयात किंवा त्या वयोगटात ती शक्य आहे. आणि ती त्याचं सगळ्यांनी नक्की ऑब्झर्व केलंच पाहिजे की आपण कुठे चाललो आहोत. कारण तो प्रवास कळला नाही आपला कुठपर्यंत झाला आहे, तर पुढे काय घडेल याची शाश्वतीच राहत नाही. आणि मग अनेकदा लोकं 50शीत रिटायरमेंट प्लॅनिंग करायला माझ्याकडे येतात, किंवा 60 नंतर पैसा घेऊन माझ्याकडे येतात की आता रिटायरमेंट प्लॅन करायचे, व्हेअरएज ती करायला हवी होती 20-25शीत. येस. मुलांना लहानपणापासनं म्हणजे तू म्हणलास तसं सक्षम केलं पाहिजे आणि त्यांनाही ती एक एम्पॉवर झाल्याची फिलिंग येते की आपले आईबाबा आपल्यावर विश्वास ठेवून पैसा देत आहेत. कारण एकीकडे काय असतं म्हणजे आपण आपलं जे लहानपण होतं त्यात कायम पैशांचे व्यवहार हे मोठेच बघतात किंवा आईवडीलच बघतात, हेच कुठेतरी बिंबवलेलं आहे. पण हे बदलण्याची थोडंसं गरज आहे असं कुठेतरी दिसतंय. नक्की. तर मग आपल्या लहानपणापासून ज्या सवयी, विशेषतः आर्थिक सवयी आपल्याला दिल्या जातात, संस्कार दिले जातात, त्याचा परिणामही फायनान्शियल हेल्थ आपली डिफाईन करण्यात होतो. नक्कीच. एक लक्षात घे, पण बालमनाचं जे एक त्याच्यावरती जे संस्कार होतील ते बालवयात खूप महत्त्वाचे आहेत. मग तेव्हाच त्याला थोडंफार तरी या गोष्टी की गरज काय आणि हौस काय हे कळलं पाहिजे. सो 5 रुपयात मिळणारं खोडरबर ते फॅन्सी असेल आणि 50 रुपयाला असेल, तर नॅचरली मूल हे 50 रुपयाच्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतं. मग त्याला तिथे ती गोष्ट सांगता यायला पाहिजे. पण तुम्ही जर का ती सतत त्याच्या मनावरती बिंबवत राहिला तर त्याच्या मनात हाही संस्कार रुजेल की आपण गरीब आहोत, आपण ही गोष्ट अफोर्ड करू नाही शकत करत. नाही. तर हे खूप डेलिकेट आहे, म्हणजे खूप नाजूकरित्या हा विषय हाताळला जाण्याची गरज आहे. पण त्याच्यासाठी त्याला तो निर्णय घेताना त्याचं बजेट त्याला करू दिलं की हे 50 रुपयाची गोष्ट आहे, बघ तुला याच्यात 5 रुपयाचं हे खोडरबरही येईल, 10 रुपयाचा तुला अजून काहीतरी एक्सपिरियन्स येईल, एक 30 रुपयाचा तिकीट काढून आपण दुसरीकडे जाऊ शकतो. इतक्या छोट्या गोष्टींपासून तुम्ही देऊ शकता. तर मुलांना काय दिलं पाहिजे ऑप्शन, आपण काय विचार करतो नाही म्हणतो. सो त्यांना जर का तुम्ही हे 5 ऑप्शन्स दिलेत तर ते चूज करायला पण शिकतील, त्यातनं विचार करू शकतात की काय निवड करायची आहे मला. आपलं बायनरी उत्तर असतं हो किंवा नाही. हो म्हटलं तर मूल लाडवण्याचे चान्सेस आहेत की प्रत्येक गोष्ट त्याला हवी तेव्हा देत गेलो, आणि एक वेळ अशी येते की तेव्हा ती अफोर्डच करू शकत नाही आणि तेव्हा त्याचं मन खट्टू होतं. अगदी आत्ता अशी कित्येक उदाहरणं आहेत की आईवडील मोबाईल देऊ शकत नाही आणि मुलांनी आत्महत्या केली. सो असे ह्या गोष्टी खूप हृदयद्रावक घटना आहेत. मग त्या गोष्टी करताना एक म्हणजे चांगला शिक्षित होऊ शकलेल्या व्यक्ती, पण त्या मोमेंटमध्ये त्यांनी काहीतरी चुकीचा डिसिजन घेतला, तर याची मुळं ही ॲक्च्युली पूर्वी रुजलेली असतात. तर त्याकडे आपलं नक्की लक्ष गेलं पाहिजे. मग ह्या गोष्टी कशा राहायच्या, तुम्ही ऑप्शन्स द्या, तुम्ही त्यांचे विचार मांडण्याचं त्यांना स्वातंत्र्य द्या, पण त्यांना बजेट नक्की करायची सवय लावा. कारण अंथरूण पाहून पाय पसरावे. जेव्हा ती जाणत्या वयाची होतील तेव्हा त्यांना कर्जाचं महत्त्व, कर्जानी काही वेल्थ क्रिएट होत असेल तर ते कळेल, पण लहान वयात नक्की त्यांना हे कळू देत. आणि महत्त्वाचं म्हणजे 5वी ते 8वीमध्ये आपल्याला एक कंपाऊंडिंगचं गणित सांगितलं जातं, म्हणजे चक्रवाढ व्याजाचं. तर त्याची त्यांना ओळख होऊ देत. ती शिस्त का महत्त्वाची, तर थेंबे थेंबे तळे साचे याचं महत्त्व त्यांना कळेल. हे नक्की कळू शकतं, कारण ते चक्रवाढ व्याजाची गणितं समजत असतं त्यांना की हे कसं कंपाऊंड होतं आहे किंवा ह्याचं काय होणार आहे. मग त्यांना ते कळू देत ना, ती गणितं व्यवहारात त्यांना आणू देत. त्यांना मोठी खरेदी, आपण एखाद्या बऱ्याचदा बाहेर खरेदीला जातो किंवा महिन्याचं वाणसामान घेतलं जातं, त्याचं बजेट, त्याचा हिशोब करू द्यायचा. त्यांना गणिताची तोंड ओळख व्हायला पाहिजे. आजच्या जगात 3 ट्रेट्स महत्त्वाचे आहेत. नवल रविकांत यांनी त्यांच्या पुस्तकात खूप सुंदर लिहिलेलं आहे. त्यांनी लिहिलं आहे 3 गोष्टी जर का माणूस करत असेल व्यवस्थित, एक म्हणजे प्रचंड वाचन क्षमता आणि वाचन करत राहिला तर माणसाचं नॉलेज वाढणार. दुसरं, त्याला बेसिक मॅथ्स यायला पाहिजे. बेसिक मॅथ्स म्हणजे मी म्हणतो इंजिनिअरिंग क्षेत्रात लागणार लिमिट्स, इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह किंवा M1, M2, M3 याची काहीही गरज नाही. 5वी ते 8वीपर्यंतच्या चक्रवाढ व्याजाचं नफ्या तोट्याचं गणित. आणि मग ह्याच्यात महत्त्वाचं काय आहे, तर ह्या नफ्या तोट्याचं गणित कळता कळता त्याची कन्व्हिन्सिंग पॉवर पण वाढली पाहिजे. त्याला दुसऱ्याला पर्स्युएट पण नीट करता यायला पाहिजे. तर हे करण्यासाठी त्यांच्याशी हा संवाद होणं गरजेचं आहे. पालक डायरेक्ट डिक्टेट करतात की तू हाच चॉईस आहे, हेच पैसे आणि एवढाच खर्च करू शकतो, किंवा तू मागितलंय ना घे, पण मला माझं काम करू देत. ह्या गोष्टी टाळल्या आणि याच्यासाठी फार वेळ लागत नाही आणि खर्चही लागत नाही.
त्यामुळे ही गोष्ट सहज शक्य आहे, पण ते संस्कार बालवयातच घडणं गरजेचं आहे. हा मला मुद्दा खूप महत्त्वाचा वाटला तू म्हणलास तो, की मुलांना असं नाही वाटलं पाहिजे की आपण गरीब आहोत किंवा आपण अफोर्ड नाही करू शकत आहे. कारण आपल्या मिलेनियल जनरेशनचं बघितलं तर अनेक जण त्या गिल्ट ट्रॅपमध्ये मोठेपणीही असतात. कुठलाही खर्च करताना खर्च म्हटलं की नकोच अशी एक कुठेतरी वृत्ती झालेली दिसते. ती कदाचित या संस्कारांमधनंही आलेली असते, की पैसे खर्च करायचे नसतात, ते कायम वाचवायचेच असतात. तर हा ॲप्रोच म्हणजे कुठलाच टोकाचा ॲप्रोच हा पूर्णपणे चुकीचा आहे. म्हणजे आवश्यक तिथे पैसे खर्चही केले पाहिजेत, पण तू म्हणलास ते ऑप्शन देऊन मुलांना तशा सवयी जर आपण डेव्हलप केल्या तर निश्चित यातनं एक चांगली त्यांची फायनान्शियल हेल्थ डेव्हलप होऊ शकते. विपुलसोबतचा हा फायनान्शियल हेल्थवरचा एपिसोड कसा वाटतोय आम्हाला नक्की सांगा. तुम्ही या एपिसोडच्या कमेंटमध्ये तुमच्या रिॲक्शन्स या देऊ शकता. काही प्रश्न असतील तर तेही नक्की विचारा, त्याची उत्तर द्यायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. विपुल, आपण कंटिन्यू करूया. म्हणजे एकीकडे फायनान्शियल हेल्थ काय, लहानपणापासून शिस्त, त्याचं महत्त्व हे सगळं आपण बघतोय, पण दुसरीकडे आत्ता जर जमाना बघितला तर क्रेडिट कार्ड कल्चर आहे आणि अजून एक त्यात म्हणजे UPI-मुळे तर म्हणजे जादू असल्यासारखीच झाली आहे फोनमध्ये. म्हणजे कितीही खर्च केलं पाहिजे तरी कळतच नाही जोपर्यंत ठणठणाट होत नाही. आणि दुसरीकडे क्रेडिट कार्डचं स्टेटमेंट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तो शॉकच बसत नाही किती स्वाईप केलं आहे. तर मग हे कसं टाळायचं आणि त्या क्रेडिट कार्डच्या डेट ट्रॅपमध्ये अडकण्यापासून कसं रोखायचं स्वतःला? सो आर्थिक नियोजनासाठी पहिली जी स्टेप आहे बजेट. तुमचं बजेट तुम्हाला माहीत पाहिजे आणि ते करण्यासाठी तुम्ही दर महिना इन्कम एक्सपेन्सेस लिहून काढले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते लिहितानाच तुमच्या लक्षात येतं की प्रायोरिटी काय आपली. ज्या गोष्टी प्रायोरिटीच्या आहेत त्याच्यावरतीच मी खर्च करणार. खर्च करताना इंग्लिशमध्ये डिस्टिंक्शन आहे, नीड आणि वॉन्ट्स. आपण Right. मराठीत म्हणूया गरज आणि हौस. हं. तर माझी गरज काय आणि हौस काय? एक काळ होता की AC ही आपल्यासाठी लक्झरी होती. हो. आज तापमान वाढलंय किंवा लोकांना ते सहन होत नाही किंवा ते कारमध्येही AC असतो आणि जे कामाच्या जागेवरती तुमच्या AC आहे. तर मग कदाचित AC ही तुमची गरज मी म्हणू शकतो. म्हणजे ते ट्रान्झिशन झालंय. पण तो बेडरूममध्ये लावा. पण तुम्ही जर का पूर्ण घर सेंट्रलाइज्ड AC करायला गेलात तर तुमचा फिक्स्ड एक्सपेन्स म्हणजे वन टाईम एक्सपेन्स वाढला प्लस तुमचं मंथली बिल वाढलं. त्यामुळे ज्या क्षणी तुम्ही गरज आणि हौस डिफरन्शिएट करायला शिकाल त्या क्षणी त्याचं महत्त्व तुम्हाला कळेल. आणि ते जे म्हणजे घरातून बाहेर पडताना सोप्पा मार्ग आहे की मला मॉलमध्ये जाऊन काही गोष्टी घ्यायच्या आहेत. तर त्याची लिस्ट माझ्याकडे लिहिलेली असेल किंवा तुम्ही तुमच्या WhatsAppवरती आता सेल्फ नोट नावाचा पण प्रकार आला आहे, तो त्याच्यावरती टाकून ठेवले आणि तेवढ्याच गोष्टी मी खरेदी केल्या तर ते सोपं पडू शकतं. कारण तुम्ही मॉलमध्ये गेला की तिथे तुम्हाला अट्रॅक्ट करायला प्रत्येक ठिकाणी गोष्टी डिस्प्लेच तशा केल्या आहेत तुमच्या सायकॉलॉजीनुसार. Right. म्हणजे आपण आता ॲक्च्युली या सगळ्या म्हणजे माध्यमांचं खेळणं बनलेलो आहोत की त्यांना आपला डेटा कळतो. आपण जे बोलतो ते Googleवरनं कळतं, त्यातनं ट्रेंड्स कळतात, त्यातनं तुम्हाला काय पाहिजे ते कळतं. आणि परदेशामध्ये किंवा याच्यावरती खूप काम चाललं आहे AIमधून की तुमची ॲक्च्युली काय मानसिकता आहे, त्या मानसिकतेवरतीच तुमच्या काम केलं जातं आहे. मग त्यातून तुम्ही तिथे जाल तर तुम्हाला हिरवा रंग आवडत असेल तर तिथपासनं त्या गोष्टी आज या AIला किंवा सगळ्या गोष्टींना माहिती आहेत. तर ते तुम्हाला गरज नसलेल्या त्या गोष्टी त्या रंगाच्या पण तुम्ही खरेदी कराल की तिकडे कपडे आहेत. मला खरेदी करायचा आहे व्हाईट शर्ट, मला माझ्या ऑफिसमध्ये गरजेचं आहे. पण तिथे तसा काही मला कलर आवडला की निळ्या रंगाचा एखादा शर्ट आहे तर तो पण घेतला जातो. प्लस तुम्हाला डिस्काउंटच्या माध्यमातून लुभावलं जातं आहे. अनेक प्रकारे हे केलं जातं. याच्यापासून सोपा उपाय म्हणजे मला जाताना माझी विशलिस्ट जी काय मला खरेदी करायची आहे ती मी बाहेर जाताना नक्की बघावी आणि मंथली एक्सपेन्सेस आणि इन्कम मी ट्रॅक करावं. माझं बजेट प्लॅन असावं तर त्यापासून मी नक्की वाचू शकतो. राईट. मंथली एक्सपेन्स ट्रॅक करणं हे आणि एक्सेलमुळे स्प्रेडशीटमुळे आज खूप इझी पण झालं आहे. दरवेळेला काय तुम्हाला ती डायरी घेऊनच लिहायला पाहिजे अशातलाही भाग राहिलेला नाही आज. निरंजन, तुला मला सांगायला आवडेल खूप ॲप्स निघाली आहेत की ज्याच्या थ्रू तुमच्या बँक्स इंटिग्रेट होतात. तुम्ही केलेला खर्च तिथे ऑटोमॅटिक प्लॉट होतो. म्हणजे तुला काही एफर्ट्स घ्यायचे नाहीत. राईट. तू ऑन द गो खर्च केला तरी ते ऑटोमॅटिक तुला सगळं स्टेटमेंट रेडी होईल. पण ते स्टेटमेंट मात्र तुला बघायचं आहे. ते तर तुला करायला लागेल. बरोबर. आता इन्कम एक्सपेन्सेस हे मॉनिटर केले पाहिजेत, ते ट्रॅक केले पाहिजेत, हे मान्य आहे. पण जर एखादा फ्रीलान्सर असेल किंवा स्टार्टअप असेल किंवा इन्कम फिक्स नसेल तर अशा वेळेला मग तो स्ट्रेस जरा वाढू पण शकतो की एखाद्या महिन्यात खूप चांगलं इन्कम आहे, पुढचे 2 महिने नाहीच आहे. तर मग अशा वेळेला ती हेल्थ किंवा ते भान कसं ठेवायचं? तू रिचेस्ट मॅन इन बॅबिलॉन म्हणून एक पुस्तक आहे, ते वाच. त्याच्यात खूप छान प्रकारे गोष्ट सांगितली की तुमचं जे इन्कम आहे म्हणजे जो काही रेव्हेन्यू असेल त्याच्या 10% तुम्ही गुंतवणूक केलीच पाहिजेत. मग या स्टार्टअप्सनी फ्रीलान्सर्सनी काय केलं पाहिजे, खात्यात तुमच्या ₹100 आले तर त्यातले ₹10 तुमचे नाहीच. मग तुम्ही भले ते दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर करा. कारण तुमचा कॅश फ्लो हा कायम व्होलाटाईल असणार आहे. म्हणजे तो वर खाली होणार, तो फिक्स नाही.
तुम्हाला अनेकदा सीझनल पण असतो, अशाही गोष्टी होतात. एखादा स्टार्टअप आहे, तो स्टार्टअप काही स्पेसिफिक सीझनल गोष्टींवरती अवलंबून असेल, तर तसं आहे की त्या सीझनल पण सेल्स होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळता येतील. तू आत्ता जे म्हटला स्टार्टअप, फ्रीलान्सर, याच्यात मी अजून काही महत्त्वाचे म्हणजे कॅटेगरीज ॲड करू इच्छितो, की सिने कलाकार असतील, स्पोर्ट्स पर्सन असतील, त्यांचं शेल्फ लाईफ खूप कमी आहे. हं. म्हणजे 15-20 वर्ष ते परफॉर्म करणार आहेत आणि त्याच्यावरती त्यांचं सगळं अवलंबून आहे. व्हेअरॅज नॉर्मल माणसाला साधारण त्याच्या 25 पासून 60 म्हणजे 35 वर्ष कमवण्याची संधी आहे. पण बरोबर. ह्या लोकांना ती नसेल. हं. अमिताभ बच्चनसारखा एखादाच रेअर एक्झाम्पल आहे जे इतका प्रथितयश सिनेकलावंत आहे की त्यांची इनिंग अजूनही 80 पर्यंत चालू आहे. पण ही संधी सर्वांना मिळत नाही. मग हो. जो प्रथितयश सिनेकलाकार असतील, स्पोर्ट्स पर्सन असतील, त्यांनाही हे स्ट्रगल आहे, येऊ हो. शकतं. तर त्या दृष्टीने त्यांनी तर 10% नाही, मी म्हणेन 15 किंवा 20% बाजूला काढावेत आणि नियोजन करावं. हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे केल्याने महत्त्वाचं काय होतं, ते पैसे माझे नाहीत म्हटल्यानंतर तुमचं प्लॅनिंग किंवा उर्वरित एक्सपेन्सेस तुम्ही 80-90 मध्ये करायची तुम्हाला सवय लागते. तिथेही तुम्ही एक बफर क्रिएट करता आणि हा पैसा जो बाजूला पडतोय तो कदाचित तुमच्या एक्सपान्शनला कामाला येईल किंवा तुमच्या भविष्याच्या इतर आर्थिक उद्दिष्टांसाठी सुद्धा कामाला येऊ शकतो. राईट. एक मुद्दा आता आपण थोडंसं फिजिकल हेल्थकडेही वळूया. म्हणजे जेव्हा आपण कमावत्या वयात आहोत, तेव्हाच आपण धडधाकट असतो आणि मग नंतर काय होतं की रिटायरमेंट एज येतं आणि मग म्हणजे शारीरिक तक्रारी पण सुरू होतात. तर त्याच्यामुळे एक प्रश्न असा येतो की जेव्हा तुमची फायनान्शियल हेल्थ चांगली आहे, तेव्हाच तुम्ही फिजिकल हेल्थवर तितकंच फोकस केलं पाहिजे का? आणि दुसरं म्हणजे या दोन्हीची हे खरंच थेट अवलंबून आहे का? म्हणजे फायनान्शियल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ? सो मी एक तुला सांगतो, ह्याच्यात 3 गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. हं. सो माझ्याकडे असलेला टाईम, हं. माझ्याकडे असलेली हेल्थ आणि माझ्याकडे असलेली वेल्थ. हं. या तिन्हींची सांगड आपल्याला आयुष्यभर घालायची आहे. सो तुमचा जो पीक असतो, प्रत्येक माणसाचा एक पीक येतो हं. इन टर्म्स ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी. हं. तोच त्याचा फायनान्शियल पीक असेल असं नाही. बरं. ह्याचा अर्थ काय, तर माझी नेटवर्थ ही हं. कदाचित माझ्या रिटायरमेंटला हायेस्ट असेल, हं. पण माझी फिजिकल हेल्थ मे टॉप ॲट 40-45. हं. सो मला याची सांगड घालून माझ्या आयुष्यासाठीची जमापुंजी क्रिएट करायची आहे इन टर्म्स ऑफ फायनान्सेस अँड इन टर्म्स ऑफ एक्सपिरियन्स. म्हणजे माझ्याकडे खूप पैसा आहे म्हणून मी 60व्या वर्षी युरोपला गेलो किंवा माझी एक इच्छा आहे स्काय डायव्हिंग मला करायचं आहे, तर मी 60व्या वर्षी पैसा आल्यानंतर करू शकतो का? तर उत्तर आहे नाही. हं. सो मला माझ्याकडे असलेला टाईम, माझ्याकडे असलेली हेल्थ आणि माझी वेल्थ ह्याची सांगड घालायची आहे. तर जसं तू म्हटला की मग माझी हेल्थ मी मॅक्सिमम काळासाठी प्रोलॉंग कशी करू शकतो? ती डिटेरिओरेट होणार हे तर त्रिवार सत्य आहे. पण ती मेंटेन करण्यासाठी मी खर्च केलाच पाहिजे. त्याच्यासाठी मी इन्व्हेस्ट केले पाहिजेत. खरं सांगशील तर मी एक सोप्पा उपाय सांगतो. आता आम्ही हिमालयात रेग्युलर ट्रेकिंगला जातो. हं. स्वित्झर्लंड ट्रिपसाठी तुम्हाला एक्स अमाऊंट खर्च येतं. मी 5 लाख पर इंडिव्हिज्युअल जर का हो. मी एक 10-12 दिवस गेलो तर. हं. मी नुकताच सारपास ट्रेक म्हणून हिमालयात आहे 4300 मीटरला. तिकडे जाऊन आलो. तिथे बर्फातल्या स्लाईड्स जवळपास 3 स्लाईड्स घेतल्या. त्यातून टोटल आम्ही 1000 मीटरचं अंतर कव्हर केलं असेल. सो इतका एक्सपिरियन्स 2 दिवस आम्ही बर्फात राहिलो किंवा ह्या गोष्टी ज्याच्यासाठी लोकं जातात. याचा मला पुण्यातून जाऊन परत पुण्यात येईस्तोवर सगळा खर्च आला ₹20,000 7 दिवसांसाठीचा. बापरे! सो तुम्ही हं. जे एक्सपिरियन्सेस क्रिएट करताय, ते क्रिएट करताना प्रत्येक वेळेस खूप खर्च येईल असंही नाही आहे. आणि बरोबर. अनेकदा हा एक्सपिरियन्स मला लाईफ लाँग आहे, लाँग लास्टिंग आहे. रादर दॅन बाईंग एनी फिजिकल पोझेशन की मी माझ्याकडे ऑलरेडी इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, पण मी माझ्या लाईफस्टाईल इन्फ्लेशननी माझ्या गोष्टी अपग्रेड करत जातो की माझ्याकडे ॲपलचा कुठला तरी फोन असेल, तर माझं काम भागतंय, पण तरी नवीन कुठली तरी ऑफर आली, अपग्रेड आला की मी तो बाय करतो. तिथे मी म्हणतो माझी ती नीड होती का ती वॉन्ट होती? हं. जर का ती माझी गरज असेल तर मला ते केलंच पाहिजे. बरोबर. मला ते बाय केलं म्हणजे विकत घेतलंच पाहिजे. पण ती माझी हौस असेल तर मी नक्की थांबू शकतो. आणि त्याला डिलेड ग्रॅटिफिकेशन म्हणू शकतो आपण, हो. की तो पे ऑफ आहे माझ्यासाठी. हं. की आजचं कन्झम्पशन मी रोखून भविष्याची तरतूद करणं, त्याला हं. आपण डिलेड ग्रॅटिफिकेशन म्हणू शकतो. प्रत्येक वेळेस ते करावं का? तर उत्तर आहे नाही. म्हणजे 25 ते 45 मध्ये फिजिकली हेवी ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर त्या मी केल्याच पाहिजेत. त्याच्यासाठी जो खर्च आहे तो मी केलाच पाहिजे. त्याच्यासाठी पैसा साठवून 55 किंवा 60व्या वर्षी मी स्कीइंगला जाणं किंवा स्काय डायव्हिंग ॲडव्हेंचर स्पोर्ट करणं हे पॉसिबल नाही. तर ह्या गोष्टींची सांगड तशी घालायला पाहिजे. पण त्या व्यतिरिक्त एक सोपा मार्ग आहे की कमी कॉस्टमध्ये इन्शुरन्स तुम्ही काढू शकता, जो आता बऱ्याच काळामध्ये मिळतो. सो तुमचं जे म्हणजे आयुष्याच्या नंतरच्या काळात दीर्घायुष्यी असाल तुम्ही, तर नंतरच्या काळात जे गोष्टी खर्च उद्भवू शकतात त्यासाठी तुम्ही काय करू शकता? चांगला इन्शुरन्स काढा.
त्याच्यासाठी हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीज आत्ता खूप चांगल्या अवेलेबल आहेत बाजारामध्ये. त्याच्यासाठी कन्सल्टंट्स अवेलेबल आहेत, ऑनलाईन इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. सो त्यांचा ॲक्सेस घ्या, जेणेकरून तुम्ही प्लॅनिंग कराल. सो तुम्हाला पूर्ण खर्चाची तरतूद करण्याची गरज नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तर प्रीमियमची तरतूद करत जाणं आणि थोडाफार स्वतःच्या कॉन्ट्रिब्युशन एवढ्याच खर्चाची तरतूद करावी लागेल. राईट. तर विपुल, तू अगदी महत्त्वाचा मुद्दा म्हणतोयस की एक्सपिरियन्सेसवर खर्च केले पाहिजेत इन्स्टेड ऑफ काय म्हणू आपण गॅजेट्स किंवा ह्याच्यावर. पण ह्याच्यात पण बऱ्याचदा आपली मराठी मध्यमवर्गीय मानसिकता आड येते की 1,00,000ची समजा मी गाडी घेतली तर ती मी पुढची 15 वर्ष वापरेन, टू व्हीलर, आणि 1,00,000ची जर मी ट्रिप केली तर ते काय फक्त 8 दिवसासाठी मी एवढे पैसे उडवले. तर हा माइंडसेट कसा बदलायचा हा प्रश्न हा आहे. बदलण्यासाठी आहे ना, फायनान्शियल फ्रीडमकडे ॲक्च्युली तुम्ही जायला पाहिजे. तर फायनान्शियल फ्रीडम काय आहे, फ्रीडम कसं अचीव करता येईल, तर एक सोपं मी एक स्टेप्स सांगतो की तुम्हाला जर का आपण इमर्जन्सी कॉर्पसवर थोडा येऊयात की 6-8 महिन्यांचे तुमचे खर्च करण्याचे तुमची एक लेवल आली, तर ती तुमची तिसरी स्टेप आहे. पहिली स्टेप काय आहे, तर पहिली स्टेप म्हणजे तुम्ही तुमचं इन्कम एक्सपेन्सेस मीट करताय. ठीक ओके. आहे. दुसरी स्टेप एकच मिनटं अडवतो. हां. इन्कम एक्सपेन्सेस मीट करताय म्हणजे इन्कमपेक्षा एक्सपेन्सेस जास्ती नाही आहेत हा त्याचा अर्थ? एवढाच हां, बस, अच्छा. तेवढाच की हं. तुमचा जेवढा जमा आहे तेवढाच तुमचा खर्च होतोय. हो. आता तुम्ही जर का तुमची एक 6 महिन्यांचा कॉर्पस जो काही लागणार आहे तो बाजूला ठेवता आला, तर तुम्हाला 6 महिन्यांचं फ्रीडम मिळालं हं. साधारण. हो. तुम्ही तोच जर का 2 वर्षांचा ठेवला तर दॅट विल बी नेक्स्ट स्टेप ऑफ फायनान्शियल फ्रीडम. हं. राईट. की मग तुम्हाला जॉब शोधायचा आहे, काही आयुष्यात थोडा वेगळा मार्ग चोखंदळायचा असेल तर ते पॉसिबल आहे. एक स्टेप वरती गेलो तर मला पैशाची ॲक्च्युली गरजच नाही, हं. मी त्या लेवलला येईन. आणि त्याच्यावरती गेलो तर मी पैसा कितीही खर्च केला आणि मी वाटत पण गेलो इतरांना, सो आय एम कॉन्ट्रीब्युटिंग टू द सोशल कॉज, हं. तर दॅट विल बी द ॲपेक्स लेवल, हं. जिथे मला पैसा हे कुठल्याही माझ्या गोष्टीसाठी अडणार, म्हणजे पैशासाठी माझी कुठलीही गोष्ट अडणार नाही. हो. तर ह्या स्टेप्स आहेत. बरं. तर ह्या अचीव करायच्या असतील तर योग्य प्रकारे प्लॅनिंग करत गेलात सुरुवातीपासनं, हं. तर तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळेल. मग हा कसा अचीव करता येऊ शकतो, तर एक एक्झाम्पल सांगतो की मी 5 पिढ्या घेतो. सो माझ्या आजोबांनी एफ डी केली माझ्यासाठी, हं. माझ्या वडिलांनी एफ डीच केली, हं. मीही एफ डी केली, हं. माझ्या मुलांनी एफ डी केली आणि मी माझ्या नातवासाठी सुद्धा एफ डी केली. हं. पूर्वीच्या दृष्टीने जर का साधारण मी म्हणतो तर 20 वर्षांची एक पिढी म्हणू, लवकर लग्न व्हायचं, नेक्स्ट पिढी जन्माला यायची, तर हा 100 वर्षांचा प्रवास झाला. आता ह्या 100 वर्षांमध्ये मी काय केलं, तर फिक्स डिपॉझिट, फिक्स डिपॉझिट, फिक्स डिपॉझिट, फिक्स डिपॉझिट, फिक्स डिपॉझिट. त्याच्याऐवजी मी जर का हाच पैसा इक्विटी या ॲसेट क्लासमध्ये गुंतवला, जिथे कंपाऊंडिंग जास्त आहे. मी मगाशीला चक्रवाढ व्याजाचं एक्झाम्पल दिलं होतं. सो मी जर का हे कंपाऊंडिंग त्या माध्यमातून करत गेलो, तर 100 वर्षांनंतर एवढा पैसा राहिला असेल की पुढच्या पिढीला कधी त्याची ददात पडणार नाही. हं. मग असं लाईव्ह एक्झाम्पल काय आहे आपल्याकडे, तर टाटा, बिर्ला, अंबानी, बजाज या उद्योग समूहांनी काय केलं आहे, त्यांनी त्यांच्या नेक्स्ट जनरेशनला व्यवसायांच्या रूपातच वेल्थ ट्रान्सफर केलेली आहे. सो हे जर का मराठी माणसांनी केलं, आणि मराठी माणसांमध्ये उद्योजक नाही का घडले ना, किर्लोस्करांसारखं प्रथितयश नाव आपल्यासमोर आहे. बजाज, जरी मी म्हणेन की महाराष्ट्रातूनच उत्पन्न झालेला तो ग्रुप आहे, की मॅक्सिमम त्यांनी महाराष्ट्रात हे केलं. जरी त्यांचं मूळ आज राजस्थानात असलं तरी सगळ्या त्यांचे हेड ऑफिसेस, सगळ्या व्यवसाय हा मेन जो आहे तो पुण्यामधून होतो. तर ह्या सगळ्या कंपन्यांच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की इंटरजनरेशनल वेल्थ ट्रान्सफर जर का आपण विचार केला चांगल्या प्रकारे, तर तुम्हाला या पैशाची म्हणजे पैशासाठी कुठलीही ददात भासणार नाही. अजून एक एक्झाम्पल देतो टाटा उद्योग समूहाचं, की 1868 साली फक्त 21,000 रुपयांनी हा व्यवसाय सुरू केला टाटा ग्रुपच्या फोरफादर जमशेदजी टाटांनी, आणि आज त्याचं व्हॅल्युएशन जवळपास 30 लाख करोडच्या वरती आहे. म्हणजे ही फिगर लिहितानाही आपल्याला चॅलेंज येईल. आणि हे कंपाऊंडिंग घडलं आहे 15%, वरच तुझं एफ डीचं कंपाऊंडिंग 60% घडणार. तर हे जर का बघितलं तर ही वेल्थ जी आहे ती ह्यूज आहे. म्हणजे ह्यासाठी मी काय म्हणतो की तुम्ही योग्य ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक केलीत. मी इथे कुठेही फायनान्शियल प्रॉडक्ट हा विषय मांडत नाही, कारण फायनान्शियल प्रॉडक्ट ही 100 असतील, हो. पण त्याचा जो गाभा आहे, सृष्टीत जशी पंचतत्व आहेत ना, तशी इन्व्हेस्टमेंटमध्ये पण आहेत. 5च ठिकाणी गुंतवणूक होऊ शकते. आयदर ती रिअल इस्टेटला जाईल, फिक्स्ड इन्कमला जाईल म्हणजे एफ डीसारख्या इन्स्ट्रुमेंटमध्ये जाईल, किंवा गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनममध्ये जाईल, किंवा इक्विटी शेअर मार्केट जे आपण म्हणतो त्याच्यात जाईल, नाही तर कॅश स्वरूपात म्हणजे लिक्विड फंडमध्ये म्हणू किंवा सेव्हिंग्जमध्ये. या 5च ठिकाणी गुंतवणूक होते. ती एवढी सोपी आहे. तर याच्यात मराठी माणूस काय किंवा कुठल्याही व्यक्तीची ह्या 5 पलीकडे गुंतवणूकच नाही. हो. तर आपण जर का हा विचार केला
आणि आपण ह्याकडे योग्य प्रकारे बघितलं की मला वेल्थ क्रिएशन हवं असेल तर मी इक्विटी आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो, आणि मला वेल्थ प्रोटेक्शन हवं असेल तर मी गोल्ड आणि फिक्स्ड इन्कमकडे जातो. सो माझ्या उद्दिष्टांनुसार मी गुंतवणूक केली तर फायनान्शियल फ्रीडम नक्की लवकर अचीव होईल. त्याकडे फोकस राहायला पाहिजे, आणि तो अचीव केला ना तर पैशासाठी कधीच विचार करायला लागणार नाही. पण प्लॅनिंग मात्र महत्त्वाचं. कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असेल तर पहिलं महत्त्वाचं काय तर प्लॅनिंग. मला कुठे जायचं याचा प्लॅन पाहिजे ना. मला ट्रिपला जायचं आहे तर पहिला प्रश्न काय, कुठे जाणार. सो माझं प्लॅनिंग महत्त्वाचं आहे, आणि त्या दृष्टीने मग हे स्टेटमेंट की माझं इन्कम एक्सपेन्सेस काय, माझं बजेट काय, मग मी सेविंग्स किती करू शकतो आहे, मग मी गुंतवणूक कुठे केली पाहिजे, या सगळ्या स्टेप्समधून या गोष्टी सहज साध्य होतील. हा एक मुद्दा येतो की पंचतत्व खूपच समजायला सोपी आहेत आणि हे सगळ्यांना माहिती पण असतं बऱ्याचदा. बरोबर. पण यातल्या 2च तत्वांवर जास्ती फोकस केलं जातं आपल्याकडनं, बऱ्याच लोकांकडनं. म्हणजे एक तर रिअल इस्टेट, दुसरं गोल्ड आणि FD, हे 3 तत्व म्हणू आपण, की या पलीकडे आपण फारसा विचारच करत नाही. आणि आता परत समजा इराण इस्रायल युद्ध सुरू झालं आहे, तिकडे ते युक्रेन रशिया ऑलरेडी सुरूच आहे, तर मग ही सगळी अनसर्टन्टी आहे, मार्केट करेक्शन होणार आहे, आणि या सगळ्यामुळे इक्विटीपासून आपण जरा बिचकूनच असतो. किंवा फार फार तर 1-2-5% जे काही इन्कममधले आहेत ते फार फार तर देऊ, की जे गेल्याने काही फरक पडणार नाही. हाच पोर्शन हा इक्विटीकडे, म्हणजे ज्याच्यात कंपाऊंडिंगचा शक्यता जास्ती आहे तिकडे सोपवली जाते. तर मग ही टेंडन्सी बदलली तरी पण फायनान्शियल हेल्थ आणखी इम्प्रूव्ह होऊ शकते. नक्कीच. आता पूर्वी बघशील तर मी इतिहासात जातो. पूर्वी सगळ्यात श्रीमंत कोण होते, राजे राजवाडे. त्यांच्याकडे काय होतं तर जमीन. सो पूर्वीची वेल्थचा जो मेजर पॅरामीटर होता तो होता जमीन, म्हणजे रिअल इस्टेट म्हणूयात. नो डाऊट त्यांच्याकडे त्यावेळेस सोनं चांदी नाणं हे होतंच. आणि पूर्वी सावकार जे होते ते कर्ज द्यायचे, तर ती फिक्स्ड इन्कमचा प्रकार झाला. सो हे तिन्ही ॲसेट क्लासेस जे तू म्हटला ते पूर्वापार आलेत, ते आपल्या जीन्समध्येच आलेले आहेत. राईट. हजारो वर्षांचा त्याला इतिहास आहे. इक्विटी हा थोडा नवीन ॲसेट क्लास आहे. पण आजचा सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोण हे विचारलं तर कधी इलॉन मस्कचं नाव येईल, थोडे काही काय वॉरेन बफेट होते, कधी बिल गेट्स यांचं नाव येईल. हे चेंज होत राहतील त्यांचे मार्केट कॅपनुसार. भारतात कोण श्रीमंत आहे तर अंबानी. तर यांची वेल्थ कुठे आहे, 100%पैकी 99% विल बी इन इक्विटी. कंपनीज, त्यांचं जे ओनरशिप आहे त्या कंपन्यांमध्ये त्याच्यामध्ये आहे. सो तिकडे फोकस करणं गरजेचं आहे. सो काळानुरूप या गोष्टी बदलत गेल्या. सो जी वेल्थ त्यात इक्विटीमध्ये एक प्रकारचं वेगळं ट्रान्सफॉर्मेशन आहे. का तर पूर्वी जी रिअल इस्टेटमध्ये वेल्थ होती हजारो वर्ष, ती मग कारखानदारीकडे आली. सो आज आपण टाटांचं उदाहरण मी देतो, त्यांनी कशातून व्यवसाय सुरू केला, कारखानदारी. त्याच्यानंतर काही काळ तो IT कडे आला, नंतर डेटाकडे आला, आता अजून काही टेक्नॉलॉजीकडे. सो ह्या गोष्टींमध्येही वेल्थ ट्रान्सफर होत राहते. सो योग्य त्या सल्ल्यानुसार किंवा चांगल्या प्रॉडक्टमध्ये तुम्ही गुंतवणूक केलेत आणि ॲसेट क्लास मात्र इक्विटी ठेवला तर कंपाऊंडिंग चांगलं मिळेल. इथे एक मी जे मगाशी सांगितलं की पिढ्यानपिढ्या इन्व्हेस्टमेंट करणं कसं फायद्याचं ठरू शकतं, तर एक साधा रूल आहे, रूल ऑफ 15 म्हणतो आम्ही त्याला फायनान्समध्ये. सो मी 15,000 महिन्याकाठी गुंतवलेत, असे 15 वर्षांसाठी गुंतवले. सो 15,000 महिन्याला, तर वर्षाला 1,80,000, 15 वर्षात मी 27 लाख रुपये गुंतवणूक करतो. ह्यावर जर का मला 15% परतावा मिळू शकला, मी फक्त कंपाऊंडिंगचं गणित मानतोय, तर त्याचे 1 करोड रुपये होतात. हीच रक्कम मी 7-7.5 किंवा 8% कंपाऊंड केली तर 50-52 लाख रुपये होतात. आता महत्त्वाचं हे मी सांगितलं 15 वर्ष, पण आजकाल लग्न थोडी उशिरा होतात. सो मी असं म्हणतो की 30व्या वर्षी समजा लग्न झालं तर, आणि तेव्हाच मूलबाळ झालं तर पुढची 30, म्हणजे माझ्या रिटायरमेंटपर्यंत मी मुलासाठी 30 वर्ष गुंतवणूक करत राहिलो. म्हणजे 15 वर्षांऐवजी तो आकडा मी 30 वर्ष नेला, तर 27 लाखाच्या ऐवजी माझी गुंतवणूक होईल 54 लाख. मात्र माझे 1 करोडचे 10 करोड होतील. ही पॉवर ऑफ कंपाऊंडिंग आहे. एवढा डिफरन्स, हा फरक आहे. आणि ते मी अजून वाढवलं तर त्या 15 वर्ष अजून वाढवलं तर 45व्या वर्षी ती 92 करोड होते, आणि अजून 15 वर्ष थांबलो तर 60व्या वर्षी ती रक्कम 850 करोड होते. आता 850 करोड हा आकडा लिहायला सुद्धा अनेकांना जमणार नाही, पण असं कंपाऊंडिंग घडलं आहे. आणि मी जे परत परत सांगतो की उद्योग समूहांनी हे घडवलं आहे. तर जर का त्याकडे आपण लक्ष दिलं, आणि जे 3 ॲसेट क्लास तू म्हटलास ते बरोबर आहे की भारतीयांची मॅक्सिमम रिअल इस्टेटमध्येच वेल्थ आहे. म्हणजे मी जेव्हा रिटेल क्लायंट्स बघतो माझ्याकडचे किंवा कुठलंही, त्यांचं 70-80% वेल्थ ही रिअल इस्टेटमध्ये लॉक्ड आहे. उरलेल्या 20पैकी जवळपास 8 ते 9% त्यांची फिक्स्ड इन्कममध्ये आणि 8-9% त्यांची डेटमध्ये, हार्डली 2-3% ते इक्विटीमध्ये आहेत. सो त्यांनी जर का ते प्रपोर्शन बदललं, अर्थात हा अवेअरनेस वाढत चालला आहे. आता
बँक एफडीच्या तुलनेत आता म्युच्युअल फंडांचा टोटल कॉर्पस सुद्धा 25% घरात पोहोचला आहे. जवळपास 70 लाख कोटीच्या आज म्युच्युअल फंडाची टोटल ॲसेट्स झालेले आहेत. पण त्यातही इक्विटीचा पोर्शन थोडा कमीच मी म्हणेन. सो तो अगदी तेवढा असं नाही. पण पूर्वी जे 5% प्रपोर्शन होतं बँक एफडीच्या तुलनेत म्युच्युअल फंड गुंतवणुकीचं, ते आज 25% आलं आहे. सो अवेअरनेस नक्की होतोय. त्याच्यासाठी गव्हर्नमेंट एफर्ट घेत आहे, सेबी एफर्ट घेत आहे, इन्व्हेस्टमेंट कंपन्या एफर्ट्स घेत आहेत, आणि त्या क्षेत्रात काम करणारे इतर जे कोणी डिस्ट्रीब्युटर असतील, सल्लागार असतील, ती लोक पण यात चांगलं काम करत आहेत. अगदीच. आता एक प्रश्न असा पडतो की आपल्याला म्हणजे काही तब्येत आपली बिघडली किंवा आजारी आहोत आपण, तर आपण डॉक्टरांकडे जातो. तर फिजिकल हेल्थची काळजी घेतो किंवा मेंटल हेल्थसाठी पण आज सायकॉलॉजिस्ट आहेत, सायकियाट्रिस्ट आहेत. तर तसं फायनान्शियल हेल्थ ही आपली बिघडलेली आहे आणि ती मला काही प्रयत्न करूनही ती जागेवर नाही आणता येते. तर मग असे फायनान्शियल हेल्थ ॲडवायझर, डॉक्टर्स असे कोण असतात का? आणि यात आज असं झालेलं आहे मार्केटमध्ये की इतके सगळेजण आहेत फायनान्शियल ॲडवायझर्स, पण त्यातला नक्की योग्य कोणता हे पण कळणं अवघड झालं, कारण प्रत्येकाला स्वतःची प्रॉडक्ट्स सेल करायची एका पॉईंटला. तर हे ओळखायचं कसं, असं काही तू सांगू शकशील? पहिली गोष्ट तर सल्ला घेण्याची गरजच आहे. सध्या डिजिटल कंटेंट खूप कन्झ्युम केला जातो. हो. ॲक्च्युली काय होतं, लोकांना वाटतं ऑनलाईन इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. लोक इन्फॉर्मेशन म्हणजेच नॉलेज म्हणजेच आपण त्याच्यावरती इंटेलिजंटली प्रोसेस करून डिझायर्ड आउटपुट घेऊ असा विचार करतात. पण ते तसं घडत नाही. जो त्या क्षेत्रात 24 तास काम करतो आहे त्याचं नक्की एक्सपर्टीज काहीतरी असतं. ट्रॅडिशनली हा विचार पूर्वी CNच्या बाबतीत केला जायचा, पण CAचं फील्ड पण आता खूप वास्ट झालेलं आहे. त्यातही स्पेशलायझेशन्स आलेले आहेत. सो फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये काम करणारे जे ॲडवायझर्स आहेत किंवा सल्लागार असतील, डिस्ट्रीब्युटर्स असतील, त्यांचा सल्ला यामध्ये नक्कीच फायद्याचा ठरू शकतो. आणि ते करताना ते किती ट्रान्सपरंट आहेत, एथिकल आहेत, याबद्दल माहिती घेऊ शकतात. तुम्ही त्यांच्याशी प्रश्न विचारले गेले पाहिजेत. अनेकदा आपण जातो आणि एकांगी समोरचा माणूस प्रेझेंट करतो आणि आपण त्याला भुलून काहीतरी करतो. तर त्याच्याऐवजी तुम्ही 2-3 लोकांशी चर्चा करू शकता आणि ते व्हेरीफाय करू शकता. फॉर्च्युनेटली या इंडस्ट्रीमध्ये डिस्क्लोजर इतक्या प्रचंड प्रमाणात आहेत की बरेचसे ज्या माल प्रॅक्टिसेस म्हणू किंवा ज्या खराब गोष्टी असतील त्या बऱ्यापैकी एलिमिनेट झालेल्या आहेत, कारण ही प्रॉडक्ट्स हायली रेग्युलेटेड आहेत. पण फायनान्शियल प्रॉडक्ट विकणं याकडे त्या माध्यमातून बघणाऱ्या लोकांपेक्षा जो तुमचा मित्र म्हणून तुमच्याशी काम करेल त्याच्याकडे लक्ष दिलेलं नक्कीच चांगलं. आणि याला मी एक कायम सांगू शकतो की मला 100 मीटर पळायचं असेल तर मी माझं थोडंफार ट्रेनिंग घेऊन करू शकेन, पण मला ते एक्सेल करायचं आहे किंवा मला मॅरेथॉन पळायचं आहे, लॉंग डिस्टन्स रनिंग करायचं आहे, तर आय नीड गुड मेंटर ऑर कोच. आणि हे कायम आम्ही सांगतो आमच्या क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रात की अर्जुन स्वतः शूर होता आणि जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता, कर्ण त्याच्या कॉम्पिटिशनला होता, पण त्याच्याकडे कृष्णासारखा मेंटर किंवा कोच होता किंवा ॲडवायझर होता. तर तुम्हाला तुमचा आर्थिक फ्रीडम आहे, फायनान्शियल फ्रीडम हवं असेल तर त्यासाठी तुम्ही पण एक चांगल्या कोचची मदत घेणं नक्की व्यवहार्य ठरू शकतं आणि त्याची कॉस्ट जास्त येत नाही. तू मगाशी रिच डॅड पुअर डॅडमधला उल्लेख केलास, मला इथे आवर्जून सांगावं असं वाटतं की त्याच्यात रॉबर्ट कियोस्की म्हणतात की तुम्ही कायम तुमच्या सल्लागारांना, म्हणजे इंग्लिशमध्ये सांगतो, पे वेल टू युअर ॲडवायझर्स अँड ब्रोकर्स. तुम्ही तुमच्या सल्लागारांना किंवा ब्रोकर्सना चांगला पेमेंट दिलं पाहिजे. कारण का, तर त्यांना मार्केटचा पल्स माहिती आहे आणि त्या सल्ल्याची किंमत किती असू शकते. म्हणजे नक्की खेळा कुठे मारावा असं गमतीने म्हणतो ना, की आपण एखाद्या सुताराला बोलवतो किंवा एखाद्या प्लंबरला बोलवतो आणि तेव्हा कळतं की त्या गोष्ट एवढीशीच होती, पण त्याच्यासाठी त्यांनी $1000 दिले. पण ते त्याचं स्किल आहे, ते त्यांनी वर्षानुवर्ष ॲक्वायर केलं आहे. त्यांनी भले तिथे 2-5 रुपयाचा वायसर आणून तुमचा नळ फिट केला असेल, पण ते त्याचं स्किल आहे. त्यामुळे त्या ॲडवायझरला तुम्ही ती किंमत दिली पाहिजे. बरं, गंमत अशी की तुम्ही 365 दिवस काम करता आणि 365 दिवस काम करून तुम्ही जी कमवता रक्कम ती तुम्ही जर का अर्ध्या तासाच्या डिजिटल कंटेंटवरून किंवा पॉडकास्टवरनं किंवा कुठल्या गोष्टीवरनं तुम्ही जर का घेत असाल आणि त्याच्यावरती तुम्ही ॲक्शन घेतली तर होणारं नुकसान काही पटीने जास्त असू शकतं. राईट. सो हे नक्की तुम्ही बघितलं पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणताय असं डिजिटल कंटेंटला किंवा कुठल्याही अशा बाहेरच्या गोष्टींना भुलून पटकन त्या इम्पल्समध्ये इन्व्हेस्टमेंटचे डिसिजन्स घेणं यांनी पण तुमची फायनान्शियल हेल्थ ही कंप्लीट बिघडू शकते. म्हणजे आत्ता आपण प्रत्येक फोन डायल केल्यावर ते दिसतं आपल्याला, म्हणजे फायनान्शियल फ्रॉड्स हे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. पण त्या ट्रॅपमध्ये अडकण्यापेक्षा ॲडवायझरचा नीट अभ्यास करून त्याला प्रश्न विचारून भंडवून सोडून मग तो ॲडवायझर निवडला पाहिजे. मी याच्यात हे सांगू शकतो की याच्यात निगेटिव्हिटी नाही मी आणू इच्छित. महत्त्वाचं आहे की पॉडकास्ट आणि यातनं खूप अवेअरनेस क्रिएट होतोय, पण त्याच्याहून लोकांनी सेल्फ डिसिजन घेऊ नये. राईट. सो जो डिजिटल कंटेंट येतो, इन्फॉर्मेशन येते, नॉलेज येतं, यांनी प्रबोधनच झालंय.
बरोबर. 15 वर्षांपूर्वी मी म्युच्युअल फंड कन्सेप्ट सांगायला मला 2 तास लागायचे समोरच्याला. पण आज म्युच्युअल फंड सही आहे सारख्या ॲड्सनी किंवा यांनी प्रबोधन खूप झालं आहे. आज लोक डायरेक्ट आमच्याकडे येऊन सांगतात की मला ह्याच्यात गुंतवणूक करायची आहे किंवा मला या कंपनीच्या एफ डीमध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा मला टर्म प्लॅन घ्यायचा आहे. सो अवेअरनेस वाढवण्याचं काम नक्की झालं आहे. राईट. पण कुठल्याही सल्लागाराकडे जाताना तुम्हाला नक्की काय पाहिजे त्याच्याकडून ते समजून घेण्याची तुमची पण एक त्याच्यासाठी तुमचे पण एक काही प्रयत्न झाले पाहिजेत. कोणीतरी आणून मला माझ्या घरी बसल्या बसल्या माझं सगळं फायनान्शियल प्लॅनिंग व्यवस्थित होईल असं नक्की होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एफर्ट्स घ्यायला लागतील. तुम्ही थोडं प्रोॲक्टिव्ह होणं प्रत्येकाने हे गरजेचं आहे. येस. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा की तुमचा असा कुठला फायनान्शियल ॲडवायझर आहे का? आणि जर तुम्हाला फायनान्शियल हेल्थ संदर्भात काही प्रश्न आहेत का तुमच्या मनात की जे या पॉडकास्टमध्ये कदाचित डिस्कस नसतील झाले, तर तेही त्या शंकाही आम्हाला नक्की विचारा. आपण विपुलला परत बोलवण्याचाही नक्की यातनं प्रयत्न करणार आहे. विपुल, आता आपण शेवटाकडे येतो आहे की हे सगळं अनेकांना आपल्या पटलंही असेल, देहबानचे जे आपले सगळे मित्र आहेत, प्रेक्षक आहेत त्यांना. पण बाबा सुरुवात मला करायची आणि मला लगेच उद्या उठून कुठला ॲडवायझर शोधायचा नाही, तर आधी मी माझ्या परीने जे काही प्रयत्न आहेत ते सुरू करतो. तर कुठल्या चांगल्या सवयी, गुड हॅबिट्स फायनान्शियल हेल्थ इम्प्रूव्ह करण्याच्या अशा तू सांगू शकशील? पहिली महत्त्वाची सांगेन मी, जसं म्हटलं की तुमच्या इन्कमचा 10% तुमचा नाहीच, शक्य झालं तर त्यापेक्षा जास्त, हे बाजूला काढण्याची एक सवय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं इन्कम एक्सपेंडिचर ट्रॅक करायचं आणि बजेट तुम्ही ठेवलं पाहिजे. तिसरं मी सांगेन की तुम्ही आत्ता जसा हा डिजिटल कंटेंट आपण क्रिएट करतो, सो तुमच्या नॉलेज अपग्रेडेशनसाठी तुम्ही वेळ आणि पैसाही खर्च केला पाहिजे. म्हणजे तुम्ही कंटिन्युअस ट्रेनिंग घेतलं पाहिजे. मग आर्थिक बाबतीतलंही ट्रेनिंग मिळत असेल तर ते सुद्धा तुम्ही घेतलं पाहिजे, कारण त्यातून तुम्हाला काही चांगल्या गोष्टी कळू शकतील, त्याचा ॲक्सेस तुम्हाला मिळू शकतो. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ॲसेट क्लासेसवरती फोकस केला पाहिजे, जे मी मगाशी सांगितलं की 5च तत्व आहेत गुंतवणुकीची, ना की फायनान्शियल प्रॉडक्ट्सवरती. आणि 5वं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे सगळं करत असताना योग्य ती ॲडवाईस घेणं गरजेचं, याचं रिअलायझेशन असू देत. कारण तू जसं म्हणालास की मला स्टार्ट करायचं आहे, सो मी लगेच ॲडवायझरकडे जाणार नाही, पण मी या 4 गोष्टी केल्यानंतर मात्र 5वी स्टेप ती आहे की मला जाऊन कुठल्या तरी ॲडवायझरकडनं हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे की मी ह्या स्टेप्स घेतल्यात, त्याचं एक व्हॅलिडेशन होणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुला त्याचं नॉलेज असू शकतं, तू ते सगळं प्रोसेस करू शकतो, बट इट इज अ 24 hours जॉब. तुझा महत्त्वाचं काम तू करत राहिलास आणि तुझं जे गुंतवणुकीचं जे कार्य आहे ते प्रोफेशनलला दिलंस तर ते कधीही तुला फायद्याचं ठरू शकतं. सो तू तुझ्या गोष्टींवरती, मे बी तुझ्या हॉबीजवरती फोकस करू शकतोस. ॲब्सोल्युटली. आणि हे सगळं जर का जमलं तर नॅचरली तुमचा फायनान्शियल स्ट्रेस कमी झाला, तर जसं आपण पॉडकास्टच्या सुरुवातीला बोललो, तर तुमचं शारीरिक स्ट्रेस पण कमी होणार. कारण मानसिक स्ट्रेस असेल तर होणारा त्रास, कारण मग मला मानसिक स्ट्रेस आहे म्हणून मी झोपतो, मी एक्सरसाइज पण करत नाही, अशा अनेक विशेष सर्कलमधनं जातो आणि मग तिथे हा विषय देहभानाशी कनेक्ट होतो की फायनान्शियल जो तुमचा स्ट्रेस आहे, इट इज इम्पॅक्टिंग युअर फिजिकल वेलबिंग अँड युअर मेंटल वेलबिंग ॲज वेल. अगदी महत्त्वाचा मुद्दा विपुल तू सांगितलास. आणि की तुम्हाला हे पटतं आहे का मला खरंच सांगा की फायनान्शियल हेल्थ म्हणजे फक्त पैशाचे व्यवहार, आर्थिक व्यवहार एवढ्याच दृष्टिकोनातनं संकुचित त्याकडे बघण्यापेक्षा त्याचा परिणाम थेट आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो आहे. आणि कितीही म्हणलं की पैसा हा महत्त्वाचा नाही आहे, पैसा हा सर्वस्व नाही आहे, तरी आजचं हे वास्तव आहे की पैशाचे व्यवहार जर ते तुम्ही शिस्तशीर आणि जर नीट असतील तर बाकी तुमचं लाईफही खूप सॉर्टेड होऊ शकतं. विपुल, तू तुझ्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आलास आणि हे खूप छान आपल्या गप्पा झाल्या आज. तुझे मनापासून आभार. धन्यवाद. तुम्हालाही सगळ्यांना हा पॉडकास्ट कसा वाटला आजचा नक्की सांगा आम्हाला. आणि यासारखे अजून कुठले इंटरेस्टिंग विषय, वेगळे विषय आपण देहबानमध्ये घेऊ शकतो, त्याच्यावर आपण अशा चर्चा करू शकतो, तेही आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.